नमस्कार, मी क्रांती. परिपूर्ण किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये होममेड आवळा आणि जास्वंदाच्या फुलांचं हेअर ऑइल कसे करायचे ते बघणार आहोत. करायला सोपे आहे, तर चला सुरुवात करूया कृतीला. आवळा आणि जास्वंदाच्या फुलांचं तेल बनविण्यासाठी इथे मी जास्वंदाची फुलं घेतलीत. ताजी फुलं ही फ्रेश फुलं आहेत. ही आमच्याच घरच्या झाडाची आहेत. जास्वंदाच्या फुलाचं तेल बनवण्यासाठी इथे आपल्याला लाल कलरचीच फुलं पाहिजे. आवळा घेतला मी. तुम्ही इथे फ्रेश आवळा वापरा. थोडीशी मेथी दाणे घेतले मी. जास्वंदाच्या फुलाचं हे देठ काढून घ्यायचं आपल्याला. फुलं तुमची ओली असतील तर ती थोडी ड्राय करून घ्यायची. 7 ते 8 फुलं घेतली तिथे मी. त्यानंतर आवळा मी इथे किसून घेणार आहे. तुम्ही आवळ्याच्या फोडी करून घेतल्या तरी चालेल. आवळ्याच्या फोडी करून मिक्सरमध्ये तुम्ही ग्राइंड करून घेतलं तरी चालेल. मी इथे आवळा अशा प्रकारे किसून घेते. इथे मी 3 मोठे आवळे किसून घेतलेत. इथे मी तेल कमी प्रमाणात करणार आहे, त्यामुळे मी इथे 3च आवळे वापरलेत. त्याचबरोबर इथे मी पॅराशूटचं कोकोनट ऑइल घेतलं आहे. कोकोनट ऑइल तुम्ही कुठल्याही कंपनीचं वापरलं तरी चालेल. तसेच इथे मी तिळाचं तेल घेतलं आहे. हे पतंजली कंपनीचं आहे. थंडीचे दिवस असल्यामुळे कोकोनट ऑइलमध्ये मी थोडं तिळाचं तेल घालणार आहे. तर चला बघूया कृती. मी गॅस पेटवून घेतला आहे. त्यावर ही लोखंडाची कढई ठेवून घेतली आहे. तुमच्याकडे जे भांडं अवेलेबल असेल ते तुम्ही वापरा. फक्त भांडं वापरताना जाड बुडाचं वापरायचं. लोखंडाच्या कढईमुळे आपल्याला तेलामध्ये आयर्न आणि लोह हे दोन्ही गुणधर्म मिळतात आणि ते सुद्धा केसांसाठी खूप उपयुक्त आहेत. तेल घालताना कढई जास्त गरम करून नाही घ्यायची आणि गॅसचा फ्लेम इथे बारीकच ठेवायचा आहे. इथे मी 200 ml कोकोनट ऑइल घेतलं आहे आणि ते सर्व मी यामध्ये घालून घेणार आहे. इथे मी 50 ml भरेल एवढं तिळाचं तेल घेते. तुम्ही इथे अर्धं तिळाचं तेल आणि अर्धं कोकोनट ऑइल वापरलं तरी चालेल. इथे तेल थोडं कोंबट होईपर्यंत गरम करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये किसलेला आवळा घालून घ्यायचा. पाहू शकता तुम्ही इथे बबल्स आलेत, म्हणजे तेल आपलं हलकं गरम आहे. तेल जर का जास्त कडकडीत तुम्ही गरम केलं आणि त्यानंतर ह्या गोष्टी घातल्या तर तेलातले जे गुणधर्म आहेत ते नष्ट होतात. इथे तेल उकळायला लागलं आहे. थोडं मी हे हलवून घेते. आवळा केसांच्या हेअर ग्रोथसाठी खूप उपयुक्त आहे. तसंच आवळा खाल्ल्याने सुद्धा केस काळे राहतात. आवळ्याचं सेवन तुम्ही रोजच्या आहारात केलं तर केसांसाठी खूप चांगलं आहे. तेलाला उकळी फुटली पाहू शकता तुम्ही. याच्यात पाण्याचा अंश असल्यामुळे ह्या प्रकारचे बबल्स फेस याला आलाय वरतून. 2 मिनटं हे आपण असंच उकळून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये मेथीचे दाणे घालणार आहे. आवळा खाली जळू नये म्हणून अधूनमधून याला हलकं असं हलवून घ्यायचं. यामध्ये मी मेथीदाणा घालून घेते. 1 चमचा मेथीदाणा घेतला मी. थोडं आणखीन टाकते. त्यानंतर इथे मी जास्वंदाची फुलं घालून घेते. तुम्ही अशी घातली तरी चालेल, नाहीतर याच्या पाकळ्या करून टाकल्या तरी चालेल. गॅसचा फ्लेम इथं बारीकच ठेवायचा आहे, कुठेही मोठा करायचा नाही. बारीक गॅसवर हे ऑइल केल्यामुळे आपण यामध्ये जे जे इन्ग्रेडियंट्स वापरलेत त्याचे सर्व गुणधर्म या ऑइलमध्ये उतरतात. जास्वंदात सुद्धा केस काळे ठेवण्याचे गुणधर्म आहेत. जास्वंद हेअर फॉल थांबवते, केसांना सिल्की आणि शाईन बनवते. आवळा आणि जास्वंद याचा हेअर मास्क तयार करून सुद्धा तुम्ही केसांना लावू शकतात. तुमच्याकडे जर का लोखंडाची कढई नसेल तर तुम्ही जे भांडं तुमच्याकडे अवेलेबल असेल त्यामध्ये हे तेल करू शकतात. फक्त भांडं घेताना थोडं थिक जाड घ्यायचं आहे. जास्वंद सुकवून ड्राय करून त्याची पावडरसुद्धा तुम्ही घरी स्टोअर करून ठेवू शकतात.
जर का तुम्ही हे तेल चांगलं उकळून नाही घेतलं, आवळ्यामध्ये पाणी तसंच राहिलं, तर हे तेल जास्त दिवस टिकत नाही. तुम्हाला जर का हे तेल जास्त दिवसासाठी करायचं असेल, जसं 1 महिन्यासाठी, तर इथे आवळा पूर्ण ड्राय करून घ्यायचा आहे. तेल तयार झालं आहे कसं ओळखायचं, तर यामध्ये वापरलेला आवळा आपल्याला पूर्ण ड्राय करून घ्यायचा आहे. पूर्ण तळला गेला पाहिजे तो आवळा. फक्त आपला लालसर होईपर्यंत आपल्याला हे तेल उकळून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही, आवळा लालसर झाला आहे. थोड्या वेळ आणखीन हे तेल उकळून देऊ. थोडा वेळ झाला आहे. इथे मी गॅस बंद करून घेतला आहे. पाहू शकता तुम्ही, तेल अशा प्रकारे तयार होतं. तेलाचा कलरही चेंज झाला आहे. हे तेल मी थंड व्हायला थोडा वेळ असंच ठेवून देणार आहे. हे थंड झाल्यानंतर गाळणीच्या सहाय्याने आपल्याला एका भांड्यामध्ये हे तेल गाळून घ्यायचं आहे. इथे मी तेल गाळून घेते. तेल गाळून झाल्यानंतर राहिलेला हा चोथा आपल्याला फेकून द्यायचा आहे. ह्या राहिलेल्या भागाचा काही उपयोग होत नाही आपल्याला. तेल नीट निथळून घ्यायचं आणि एका हवाबंद बरणीमध्ये हे भरून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, इथे तेलाचा कलर बदललेला दिसतोय. हे तेल केसांसाठी खूप उपयुक्त आहे. सुरुवातीला हे तेल वापरल्यामुळे तुमचं हेअरफॉल होऊ शकतं. जशी जशी तुम्हाला या तेलाची सवय होईल तसं तसं हे तेल तुम्हाला सूट करेल. इथे मी एका बरणीमध्ये हे तेल ओतून घेते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.